जावे क्षितिजा वरी जाताना सूर्यासारखे तळपुरी जावे क्षितिजा वरी जाताना दगडाला ही पाजर यावा निरोप शेवट घेताना दगडाला ही पाजर यावा निरोप शेवट घेताना। माझ्या सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या निरोप समारंभाच्या प्रसंगी सादर करण्यासाठी मी उभी आहे, मी प्रगती बाकवळे। आज एका डोळ्यात हसू तर दुसऱ्या डोळ्यात असू आहे आपला या शाळेतला शैक्षणिक प्रवास आपण येथे पूर्ण करीत आहोत। शिक्षणाचा हा टप्पा यशस्वीपणे पूर्ण केल्याचा नक्कीच आनंद आहे, परंतु त्याच वेळी ही शाळा, हे मित्र मैत्रिणी, हे शिक्षक यांचा निरोप घ्यावा लागतो आहे, याचे दुःख देखील आहे। मी व्यासपीठावरून तुमच्या समोर उभी राहून बोलत आहे, हे असे बोलायला मी याच शाळेतून शिकले। ज्याप्रमाणे एका मातीच्या गोळ्याला कुंभार आकार देतो, अगदी तसेच या शाळेने इथल्या शिक्षकांनी माझ्यासारख्या अनेक कितीतरी जणांच्या आयुष्याला आकार दिला। आई वडिलांप्रमाणेच या शाळेने आपल्याला प्रेम दिले आहे, प्रसंगी शिक्षाही केली आहे, पण ते सर्व आपल्या फक्त भल्यासाठीच होते याची जाणीव आज होते। या शाळेत मला लाभलेले मित्र मैत्रिणी यांच्या आठवणीचा एक अनमोल ठेवा मी माझ्यासोबत घेऊन जात आहे। मैत्रिणी सोबत केलेल्या गमती जमती, वर्गात केलेल्या खोड्या आणि अभ्यास या सर्वांना मी कधीही विसरणे शक्य नाही। माझा वर्ग, माझे शिक्षक आणि माझे वर्ग मित्र मैत्रिणी यांच्याशी जुळलेले हे नाते या जन्मात तरी तुटणे अशक्य आहे। शाळेच्या ग्राउंडवर रंगलेल्या खेळांचे सामने, स्नेह संमेलनातील केलेले नृत्य, गायन, विविध स्पर्धा यांची तर काही रंगातच वेगळी होती, पण आता हे सर्व संपणार। ज्याप्रमाणे एखादे झाड कितीही उंच झाले तरी त्याची मुळं ही जमिनीतच राहतात व त्याला तिथूनच अन्न पाणी मिळते, अगदी तसेच आपण भविष्यात कुठेही गेलो तरी आपली मुळं ही याच शाळेत राहणार। येथून मिळालेल्या ज्ञानाची आणि संस्कारांच्या शिदोरीवर आपले उज्ज्वल भवितव्य घडणार आहे। म्हणून मी आजच्या या निरोपाच्या वेळी या शाळेचे सर्व शिक्षकांचे आणि शाळेतील सर्व घटकांचे आभार मानते। तुम्ही आम्हाला जे दिलं त्याची परतफेड करणं कधीही शक्य नाही, परंतु सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं मी एवढं वचन देते की भविष्यात कुठेही गेलो, कुठल्याही क्षेत्रात गेलो तरी भविष्यात कुठल्याही क्षेत्रात जाऊ, तिथे यशाचे शिखर सर करून शाळेची कीर्ती पसरवल्याशिवाय राहणार नाही। शेवटी एवढंच म्हणेन, मेहनत से कामयाबी का आकाश लिखेंगे, हम जहां भी जाएंगे वहां नया इतिहास लिखेंगे।